नमस्कार फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत आलू चाट कसं बनवायचं आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं। चला तर पाहूया। इथं मी 2 बटाटे उकडून त्याचे काप करून घेतलेले आहेत। इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे। आपल्याला थोडंसं गरम मसाला लागेल, थोडंसं चवीनुसार मीठ लागेल, थोडंसं आपल्याला गार्निशिंग करता सेव लागेल, कांदा लागेल, टोमॅटो घेतलेला आहे मी, हिरवी मिरची कापून घेतली आहे आणि कोथिंबीर। सर्वप्रथम आपण हे आलू थोडेसे फ्राय करून घेणार आहोत। इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे। आता मी त्याच्यामध्ये बटाट्याचे काप घालून घेते। आपल्याला हे थोडंसं फक्त भाजून घ्यायचं आहे। हाय स्पीडवर आपण भाजून घेणार आहोत। आता हे आपलं झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि चला तर मग चालू करून घेऊया। ह्याच्यात मी जास्त तेल नाही घातलेलं आहे, जेवढं लागतं तेवढंच घातलेलं आहे आणि छान असं ब्राऊन कोटिंग आलेलं आहे ह्याच्यावर। तुम्ही हे तळून पण घेऊ शकता। आता हे थोडंसं आपण गार होऊ देऊया। आता हे आपलं गार झालेलं आहे। त्याच्यात मी चवीनुसार मीठ घालते, थोडंसं आपल्याला थोडंसं लाल तिखट, थोडंसं गरम मसाला आणि आपण आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालणार आहोत। आपल्याला हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिंच गुळाची चटणी घालणार आहोत। ते मी सांगायचं विसरलं होतं। आणि हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया। आणि आता आपण प्लेटिंग करूया। आता इथं मी प्लेट घेतलेला आहे, त्याच्यावर मी आलू सगळं टाकले। आपण ह्याच्यावर थोडंसं अजून जरा कांदा आणि कोथिंबीर घालून घेऊया। त्याच्यावर आपण भरपूर शेव घालणार आहोत। आपण सर्व घालून घेतलेलं आहे। आपण थोडंसं ह्याच्यावर आणखीन थोडंसं मिरची पावडर घालणार आहोत, थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं चटणी, चिंचगुळाची चटणी घातलेली आहे। आपली ही डिश करून तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा। त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।